के बच्चे ने। मैं सिर्फ 10 साल का था जब 1983 में इंडिया ने वर्ल्ड कप जीता। वहीं से सफर मेरा शुरू हुआ। एक दिन मुझे भी वर्ल्ड कप हाथ में पकड़ना था। नाम क्या बोला अपने भाई का? सचिन रमेश तेंडुलकर केवळ असं नाव जरी घेतलं तरी आपल्यापैकी अनेक लोक त्याच्या कारकिर्दीचा पाडा जणू तोंडपाठ असल्यासारखं आपल्याला म्हणून दाखवतात। पण यापैकी किती लोकांना माहिती आहे की सचिन लहानपणी इतका उपद्रवी होता की तो लोकांच्या गाड्यांमधली हवा सोडायचा। सचिनला त्याच्या मुलांचे डायपर बदलायला अजिबात आवडत नसायचा। किंवा तो जेव्हा स्ट्रेस असायचा, खेळाच्या ताणतणावाने व्यस्त असायचा, तेव्हा तो बप्पी लहिरींची गाणी ऐकायचा। एवढंच काय तर 2007 जेव्हा त्याच्यावर प्रचंड टीका झाली होती आणि सचिननी निवृत्त व्हावं असा अनेकांनी त्याला सल्ला दिला होता, तरी देखील त्याने क्रिकेटमध्ये पुनरागमन केलं। ते पुनरागमन कोणाच्या सांगण्यावरनं केलं याची जर कल्पना तुम्हाला नसेल तर तुम्ही सचिन अ बिलियन ड्रीम्स हा चित्रपट आवर्जून बघा। पण हा चित्रपट बघताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की हा एक मनोरंजनात्मक सिनेमा नाही आहे। या चित्रपटात नायक नाही, नायिका नाही, गाणं नाही, ॲक्शन नाही किंवा थ्रिलरही नाही। या चित्रपटात मांडला आहे तो वास्तववादी प्रवास, म्हणजे सचिनच्या आयुष्यात जे काही घडलं आहे ते कॅमेरात कैद केलेलं त्यांनी आपल्याला टप्प्याटप्प्याने दाखवलेलं आहे। पण ह्याची मांडणी आणि त्याचं सादरीकरण इतकं उत्तम झालंय की तुम्ही जरी सचिनचे फॅन असा किंवा नसा, पण हा चित्रपट एक क्रिकेट रसिक म्हणून तुम्ही एकदा तरी आवर्जून बघावा असाच आहे। सचिनला क्रिकेटची आवड कशी निर्माण झाली, त्यांनी त्या सचिनमधला स्पार्क त्याच्या भावाने कसा ओळखला, मग तो आचरेकर गुरुजींपर्यंत कसा पोचला, तिथून तो राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर कसा नावाजला गेला आणि त्या सगळ्या अडीअडचणीमधून पुढे जाऊन त्यांनी वर्ल्ड कपचं स्वप्न कसं साकार केलं, या सगळ्या गोष्टी आजपर्यंत विविध स्तरातून, विविध माध्यमातून आपल्यापर्यंत पोचल्या आहेत। जणू सचिनचा जीवनपटच आपल्याला माहिती आहे। पण तरी देखील सचिन अ बिलियन ड्रीम्स या चित्रपटाचं वेगळेपण काय असेल याची उत्सुकता आपल्याला हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी होती, आणि काही प्रमाणात या चित्रपटाने ती उत्सुकता देखील पूर्ण केली आहे असंच म्हणावं लागेल। कारण या चित्रपटाचं वेगळेपण असं आहे की सचिनच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या टप्प्यांवर त्यांनी जे काही गोष्टी आपल्याला दाखवल्या आहेत त्याचं कारण मीमांसा त्यांनी या चित्रपटातून आपल्यासमोर मांडली आहे। म्हणजे हे करत असताना देश पातळीवर कोणत्या घटना घडल्यात आणि त्या घटनांचा क्रिकेट जगतांवर काय परिणाम होतोय हे देखील या चित्रपटाने आपल्याला दाखवलं आहे। म्हणजे इंदिरा गांधींचं राज्य असो किंवा राजीव गांधींचा मृत्यू असो किंवा त्यानंतर 26/11 मुंबईवर झालेला हल्ला असो, या सगळ्या घटनांचा क्रिकेट जगतांवर कसा परिणाम झाला आणि त्याचा सचिनशी काय संबंध होता हे या चित्रपटाने आपल्याला विशेष करून दाखवलं आहे। या चित्रपटाचा पहिला भाग हा सचिनच्या वैयक्तिक आयुष्यावर बहुतांशरित्या बेतलेला दिसतो। त्याचं घरच्यांबरोबर असलेलं नातं, आईवडिलांबरोबर असलेले संबंध, त्याचं अंजलीशी झालेली भेट, त्यानंतर त्यांचं दोघांचं लग्न, त्यानंतर साराचा जन्म, या सगळ्या गोष्टी पहिल्या भागामध्ये पेरण्यात आलेल्या आहेत। त्या देखील व्हिडिओमधून आपल्याला दाखवल्यात आणि तो व्हिडिओ सादर करताना सचिनचं त्या बॅकग्राऊंडला असलेलं व्हॉइस ओव्हर हे देखील या चित्रपटाचं एक वैशिष्ट्यच म्हणावं लागेल। हा चित्रपट जसा त्याच्या पर्सनल आयुष्यावर भाष्य करतो तसा अर्ध्याहून अधिक काळ हा त्याच्या कारकिर्दीवर फोकस करणारा हा चित्रपट आहे। म्हणजे पाकिस्तानविरुद्धचा त्याचा पहिला दौरा असो किंवा शारजामधली त्यांनी गाजवलेली मॅच असो, या सगळ्या गोष्टी हा चित्रपट आपल्याला पुन्हा एकदा मेमराईज करून दाखवतो आणि त्या ते बघताना देखील खूप छान वाटतात। त्याच्या आयुष्यात दोन मोठे बॅडपॅच आले, ते म्हणजे एक म्हणजे टेनिस एल्बो। हा टेनिस एल्बो त्याला नेमका कशामुळे झाला असेल आणि त्या एवढ्या मोठ्या बॅडपॅचमधून सचिन कसा बाहेर पडला असेल हे या चित्रपटाने आपल्याला दाखवलं आहे।
त्याचबरोबर दुसरा बॅड पॅच म्हणजे 2007 भारतीय क्रिकेट टीम बांगलादेशकडून हारली होती आणि त्या कारणामुळे त्यांना वर्ल्ड कपमधून बाहेर पडावं लागलं होतं. तर ह्याचं खापर मोठ्या प्रमाणात सचिनवर फोडण्यात आलं होतं. त्यानंतर अनेक टीका झाली, अनेक लोकांनी सांगितलं की सचिन तू निवृत्त हो. त्यातूनही बाहेर पडून सचिननी कोणाच्या सांगण्यावरून क्रिकेटमध्ये पुनरागमन केलं हे हा चित्रपट आपल्याला दाखवतो. त्याचबरोबर सचिनचे फॅन असणाऱ्या अनेक सेलिब्रिटींचे बाईट या चित्रपटाने आपल्याला दाखवण्यात आलेत. त्यामध्ये अगदी कपिल देवपासून आज पंतप्रधान असणाऱ्या नरेंद्र मोदींपर्यंत अनेक जणांचा सहभाग आहे. म्हणजे त्यात आमिर खान आहे, अमिताभ बच्चन आहे, लता मंगेशकर आहेत. त्याचबरोबर क्रिकेट जगतातील अनेक लोक सचिनबद्दल वाहवा करताना आपल्याला दिसतात. पण हे सगळं झालं सचिनबद्दल सगळं चांगलं सांगण्याचा या चित्रपटाने प्रयत्न केला आहे. पण सचिनची कुठेतरी एक छोटी निगेटिव्ह शेड आहे ती या चित्रपटाने झाकली आहे का काय असं हा चित्रपट बघून आल्यावर आपल्याला वाटत राहतं. त्याच्या कारकिर्दीतल्या ज्या दोन मोठ्या कॉन्ट्रॉवर्सी होत्या त्यामध्ये अझरुद्दीनचा मॅच फिक्सिंगचं एक प्रकरण होतं आणि आत्ता लेटेस्टमध्ये महेंद्रसिंग धोनीचं देखील मॅच फिक्सिंगचं प्रकरण होतं. या प्रकरणावर सचिननी एक ठोस भूमिका कुठेतरी मांडायला पाहिजे होती, ती मांडलेली या चित्रपटातून दिसत नाही. अझरुद्दीनच्या प्रकरणावर थोडीशी एक बोचरी टीका केली आहे पण त्यातून त्याचं एक परखड मत आपल्याला कुठेही दिसत नाही आहे. या चित्रपटासाठी विशेष कौतुक करावं लागेल ते म्हणजे एडिटर आणि डायरेक्टरचं. एडिटर अवधेश मोहला यांनी प्रचंड मेहनत या चित्रपटासाठी घेतली असं दिसून येतं. कारण सचिनच्या आयुष्यातले वेगवेगळे व्हिडिओज एका एवढ्या मोठ्या डॉक्युमेंटरीमध्ये संपादित करून ते व्यवस्थित पद्धतीने लावणे आणि त्याला प्रसंगानुरूप व्हॉइस ओव्हर देणे ही खूप मोठी गोष्ट होती आणि ती त्याने अगदी ताकदशीरपणे आपल्यासमोर मांडली. त्याचबरोबर जेम्स अर्स्किनचं कौतुक देखील करायला हवं कारण या डायरेक्शनमध्ये त्याचा मोठा हात आहे आणि हा पिक्चर त्याने अतिशय लिलया पेलला आहे असंच म्हणावं लागेल. ए आर रहमाननी या चित्रपटाला दिलेलं संगीत हे या चित्रपटाचं आणखी एक वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. एकंदरीतच काय तर 1989 पासून ते अगदी 2013 भारतीय क्रिकेट जगताचा एक धावता आलेख जर तुम्हाला बघायचा असेल आणि तो आलेख बघता बघता सचिनची एक फॅब्युलस इनिंग तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही हा चित्रपट आवर्जून बघा. मी या चित्रपटाला देतोय 3.5 स्टार.